मूर्तिभेदविभागिनी व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। अद्वैत कौस्तुभ नामक वेदांतातील प्रकरण ग्रंथाचा अनुवाद म्हणून चिद्घनानंद गिरीस्वामींनी जो तत्वानुसंधान नावाने त्याचा अनुवाद सांगितला त्यातला चौथा परिच्छेद जो आहे जीवनमुक्ती, त्याविषयी आपण यथाशक्ती यथामती चिंतन करण्याला प्रवृत्त झालेलो आहोत। त्यामध्ये काल आपण पाहिलं की हे जे मनोनाश, वासनाक्षय आणि तत्वज्ञान यांचा परस्परांमध्ये कार्यकारणभाव संबंध आहे हे आपण पाहत आहोत। तर इथपर्यंत आले मला वाटतं तत्वज्ञान आणि वासनाक्षय यांचा परस्पर कार्यकारण भाव संबंध सांगितला, म्हणजे अन्वय व्यतिरेकाने तत्वज्ञान हे वासनाक्षयाच्या प्रती कारण आहे असं सांगितलं, त्याचप्रमाणे वासनाक्षयसुद्धा तत्वज्ञानाच्या प्रती कारण आहे। इस प्रकार वासनाक्षय को भी तत्वज्ञान के प्रति कारणता है, वासनाक्षय हाई तत्वज्ञानाला कारण होतो। तहा विवेक करके तथा दोष दर्शन करके तथा मैत्री करुणादि विरोधी वासना करके जभी इस पुरुष की राग द्वेषादि रूप वासनाक्षय हुए है तभी इस पुरुष को श्रुति आचार्य के प्रसाद से निर्मल मन विषय स्व तत्वज्ञान उत्पन्न हुए है। ज्यावेळेला विवेकाच्या द्वारा म्हणजे विवेक करून म्हणजे नित्यानित्य किंवा सत्यमिथ्या दोषदर्शन या केलं किंवा मैत्री करुणा उपेक्षा किंवा मुदिता या विरोधी वासनांच्या द्वारा जेव्हा ह्या रागद्वेषादी रूप वासनांचा क्षय होईल त्यावेळेला ह्या पुरुषाला श्रुती म्हणजे शास्त्र किंवा आचार्य यांची कृपा किंवा प्रसाद होईल आणि त्यामुळं त्याचं मन किंवा अंतःकरण हे निर्मल झाल्यामुळं त्या निर्मळ अंतकरणामध्ये तत्वज्ञान होऊ शकतं। अशा रीतीनं वासनाक्षयाचा अभाव जर झाला म्हणजे वासनाक्षयाचा अभाव असला म्हणजे वासनाक्षय झाला नाही तर ते मन रागद्वेषादिकांनी दूषित अशा प्रकारचं राहतं आणि त्या दूषित मनाच्या ठिकाणी शमदमादिक साधनसंपत्तीचा अभाव असल्यामुळं त्याला श्रवणादिकही संभवनीय नाही म्हणून त्या पुरुषाला तत्वज्ञान होणार नाही। म्हणजे जर वासनाक्षय झाला तर तत्वज्ञान, वासनाक्षय नसेल तर तत्वज्ञानाचा अभाव असं सांगितलं। अशा प्रकारे अन्वय व्यतिरेकाने वासनाक्षयाला तत्वज्ञानाच्या प्रति कारणता सिद्ध होवे आहे इति, अशा रीतीनं वासनाक्षय हा तत्वज्ञानाच्या उत्पत्तीला कारण होतो ही गोष्ट सांगितली। अब तत्वज्ञान मनोनाशीन दोनों का परस्पर कार्य कारण भाव दिखावे है। आता तत्वज्ञान आणि मनोनाश, आता काय सांगितलं होतं आतापर्यंत तत्वज्ञान आणि वासनाक्षय, आता तत्वज्ञान आणि मनोनाश या दोन्हींचा परस्पर काय कसा कार्य कारण भाव संबंध आहे ते सांगतात। तहा तत्वज्ञान के हुए इस पुरुष को प्रपंच के मिथ्यात्व का निश्चय हुए है। ज्या मनुष्याला तत्वज्ञान झालं त्याचा मनोनाश कसा होतो तर त्या मनोनाशाच्या प्रती तत्वज्ञानाची कारणता कशी आहे ही गोष्ट सांगतात की तत्वज्ञान ज्या पुरुषाला झालेलं आहे त्याचा काय होतो प्रपंचाविषयी मिथ्यात्व निश्चय होतो। ता मिथ्यात्व निश्चय करिके शुक्ती रजत की न्यायी ता प्रपंच का बाध होवे आहे। जसं आपल्याला मिथ्यात्व निश्चय झाला की शुक्तीवर भासलेलं जे शुक्तीवर भासलेलं जे रजत आहे त्याच्याविषयी आपला काय होतो मिथ्यात्व निश्चय होतो, शुक्तीच्या ज्ञानाने रजत मिथ्या आहे असा आपल्याला निश्चय होतो। त्याचप्रमाणे ज्या पुरुषाला तत्वज्ञान झालेलं आहे त्या पुरुषाला प्रपंच हा शुक्तीरजताप्रमाणे मिथ्या आहे अशा रीतीनं त्या प्रपंचाचा बाध होतो। त्या बाधित प्रपंचविषयी स्वमन प्रवृत्त होता नाही आणि त्या एकदा प्रपंचाचा बाध झाला म्हणजे प्रपंच मिथ्या आहे म्हणजे त्या मिथ्या पदार्थाकडं त्या पुरुषाची प्रवृत्ती होत नाही, त्या मिथ्या पदार्थाच्या निवृत्तीकडं किंवा प्रवृत्तीकडं कुठं त्या पुरुषाची प्रवृत्ती होत नाही। और सत्यरूप करिके निश्चय कर्या जो आत्मा आहे
सो आत्माता मन का विषय है नहीं। आणि एकदा प्रपंचाचा बाद झाल्यानंतर जो उर्वरित अधिष्ठान रूपाने असणारा सत्य असणारा जो आत्मा त्या आत्म्याविषयी आत्मा सत्य आहे असा जो आत्मा आहे तो आत्मा तर मनाचा विषय होऊ शकत नाही। याते ता आत्माविषयी भी सो मन प्रवृत्त होई सकता नाही। आता प्रपंच मिथ्य असल्यामुळे तिकडे प्रवृत्ती नाही आणि आत्मा हा मनाचा विषय नाही म्हणून त्या ठिकाणी आत्म्याकडेही त्याची प्रवृत्ती होत नाही। आत्म्यामध्ये म्हणजे आत्मज्ञान करायला म्हणजे बुद्धी न जाणे त्यास म्हणून त्या ठिकाणी आत्म्याविषयी ते मन प्रवृत्त होत नाही। मग मन कुठं जाईल? अनात्म्याकडे, अनात्म्याचा विचार करील का आत्म्याचा विचार करील? अनात्म्याचा विचार करायचा तर आत्मा आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आत्म्याचा काय आहे? अनात्म्याचा त्रैकालिक अत्यंत अभाव आहे, मग त्याचा काय विचार करायचा? आणि आत्म्याचा विचार करायला मन जे आहे ते अनावृत्त असणारा नित्यसिद्ध स्वयंप्रकाश आत्म्याचं प्रकाशन करायला मन विचाराने त्याचं ज्ञान करून द्यायला समर्थ नाही म्हणून आत्म्याच्या आत्म्यामध्येही त्या मनाची प्रवृत्ती होत नाही। इस प्रकार आंतरबाह्य प्रवृत्ती ते रहित व्हा सो मन काष्टा ते रहित वन्नी की न्यायी आपणी लय होई जावे है आपही लय होई जावे है। आता म्हणतात त्याची आंतरही प्रवृत्ती नाही आणि बाहेर अंतर म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी प्रवृत्ती नाही आणि बाहेर असणाऱ्या प्रपंचामध्ये प्रवृत्ती नाही त्यामुळे ते मन कसं खराब होतं? जसं जर अग्नीमध्ये काष्ट घातली तोपर्यंत तो अग्नी प्रज्वलित असतो पण ज्यावेळेला ते काष्टाने रहित असणारा जो अग्नी आहे तो काय करतो? तो आपल्या स्वरूपामध्ये सामान्य स्वरूपामध्ये लीन होऊन जातो। काय हरिपाठातलं आहे ना, कापुराची वाती उजळली ज्योती ठाईच समाप्ती झाली जैसी। मग एकदा ते मन जे आहे तत्वज्ञान झालेलं मन ते मन म्हणजे तत्वज्ञान झाल्यानंतर ते मन अंतर आणि बाह्य सर्वच विचारांनी रहित होतं आणि मग त्या मनाचा काय होतो? लय होतो। तहा श्रुती यथा निरिंधनो वन्ही स्वयोना उपशाम्यती तद्वद्बुद्धी क्षयात चित्तम स्वयोना उपशाम्यती अर्थय जैसे काष्ठादी रूप इंधन ते रहित व्हा वन्नी आपने सामान्य तेज रूप कारण विषय लय होवे है तैसे अंतर्बाह्य सर्व वृत्तियों के नाश्ते चित्त भी अपने अधिष्ठान रूप कारण विषय लय होवे है यही ता मन का नाश है इति। आता यासाठी श्रुतीतलं उदाहरण दिलं, निरिंधना वन्नी ज्याच्यामध्ये इंधन किंवा सर्पण वगैरे आपण टाकलेलं नाही असा जो अग्नी आहे तो अग्नी काय होतो? ठाईचं समाप्ती झाली जैसी तो स्वयोनव उपशाम्यती तो आपल्या मूळ कारणामध्ये उपशमाला प्राप्त होतो म्हणजे लीन होऊन जातो। तद्वत वृत्तीक्षया चित्तम त्याप्रमाणे वृत्तीचा क्षय झाला असताना जे चित्त आहे ते चित्त कुठं जातं? स्वयोनव उपशाम्यती आपलं जे मूलभूत कारण आहे अधिष्ठान ब्रह्म त्या ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी ते लीन होऊन जातं किंवा त्याचा उपशम होतो। जसं काष्ठादी रूप इंधन यांनी रहित असलेला वन्नी आपला कुठं जातो? सामान्य जे त्याचं तेज म्हणजे सामान्यतया त्याचं मूळ स्वरूप काय आहे तेज त्या तेजामध्ये तो लीन होऊन जातो। अग्नी हा इंधन रहित होतो तेव्हा तो आपल्या मूळ स्वरूपात तेजात तो लीन होऊन जातो। त्याप्रमाणे आंतरबाह्य सर्व वृत्तींच्या नाशानंतर ज्यावेळेला वृत्ती आत्मस्वरूपाकडे जात म्हणजे आत्मस्वरूपाचाही विचार करीत नाही कारण आत्मस्वरूप हे वृत्तीच्या विचार अंतकरण वृत्तीचा विषय होत नाही म्हणून आणि प्रपंच जो आहे तो बाधित म्हणून आंतर आणि बाह्य ह्या दोन्हींचाही ज्यावेळेला नाश होतो त्यावेळेला चित्त जे आहे ते आपल्या अधिष्ठान स्वरूपामध्ये लीन होऊन जातं। यही ता मन का नाश आहे इति यालाच मनाचा नाश म्हणतात। जेव्हा मन आंतरबाह्य काय विचार रहित होतं त्यावेळेला त्या त्या चित्ताचं जे स्वरूप आहे त्या स्वरूपालाच काय म्हणतात? त्या मनाचा किंवा त्या मनाचा नाश झाला मनोनाश झाला असं त्याला म्हणतात। आवृत्ता तत्वज्ञान के अभाव हे त्या प्रपंचविषयी सत्यपणा निवृत्त होता नाही। आता हे अन्वय व्यतिरेकाने सांगतात आणि जर तत्वज्ञानाचा अभाव असला म्हणजे तत्वज्ञान नसलं तर प्रपंचाविषयी सत्यत्व बुद्धी काही निवृत्त होत नाही
आणि तीच ते पदार्थाकार वृत्तियों का वृत्तियो करिके वृद्धिको प्राप्त व्हा सोमन अत्यंत स्थूल होय आहे असे ऐसे स्थूलताको प्राप्त व्हा मन का नाश होता नाही. आणि जोपर्यंत तत्वज्ञान झालं नाही तर तोपर्यंत प्रपंचाविषयी सत्यत्व बुद्धी त्याची जात नाही आणि त्यामुळं त्याची वृत्ती बाह्य पदार्थाकार होत राहते. म्हणजे ती बाह्य पदार्थाकार होते म्हणजे ते मन जे आहे ते चित्त जे आहे ते वृद्धीला प्राप्त होतं. वृद्धीला प्राप्त होतं म्हणजे स्थूल होतं, म्हणजे विषय स्थूल आहेत आणि त्या आकाराचं ते मन होतं. याचाच अर्थ ते मन काय होतं, स्थूल होतं. आणि आयुष्य स्थूलता को प्राप्त होय मन का नाश होता नाही. जे मन कायम विषयाकार होत राहतं त्या मनाचा नाश होण्याचं काही कारणच नाही. इस प्रकार के अन्वय व्यतिरेक करके ता तत्वज्ञान को ता मनोनाशके प्रति कारणता सिद्ध होवे आहे. अशा प्रकाराने अन्वय व्यतिरेकाने जर पाहिलं तर त्या तत्वज्ञानाला मनोनाशाची कारणता सिद्ध होवे आहे. आलीत का महाराज? बरोबर. मनोनाशके प्रति कारणता सिद्ध होवे आहे. इस प्रकार ता मनोनाशको भी तत्वज्ञान के प्रति कारणता आहे. अशा रीतीनं मनोनाशाला सुद्धा तत्वज्ञानाच्या प्रति कारणता आहे. कशी? तहा मनके नाश होये सर्व द्वैत वृत्तियोंकी निवृत्ती होणे ते सर्व उपाधियों ते रहित इच्छ पुरुष को श्रुतीय आचार्य के प्रसाद से ब्रह्म साक्षात्कार होवे आहे. आवर्ता मनोनाश के अभाव हुए विक्षिप्त चित्त वाले पुरुष को सो ब्रह्म साक्षात्कार होता नहीं. इस प्रकार के अन्वय व्यतिरेक करके ता मनोनाश को तत्वज्ञान की कारणता सिद्ध हुए है इति. आता संगतात मनोनाशाला सुद्धा तत्वज्ञानाच्या प्रति कारणता है. कस कि मनके नाश हुए जर मनाचा नाश झाला तर सर्व द्वैत वृत्तियों की निवृत्ती होणे ते मनोनाश झाला म्हणजे सर्व द्वैतात्मक वृत्तींचा काय झालेला आहे, निवृत्ती झालेली आहे. सर्व मनोनाश मनच, कारण संकल्प विकल्प मन करणार आहे आणि त्या ठिकाणी मनाचाच नाश झालेला आहे म्हणजे उन्मन अवस्था प्राप्त झालेली आहे. म्हणजे तिथं सर्व द्वैत वृत्ती द्वैतात्मक वृत्तींचा निराश झालेला आहे, निवृत्ती झालेली आहे. मग सर्व उपाधी होते रहित इस पुरुष को, मग सर्व उपाधीनं विवर्जित असणाऱ्या ह्या पुरुषाला श्रुती आचार्य के प्रसाद से ब्रह्म साक्षात्कार होय आहे. त्याला फक्त तत्वमशी आई शिवानी एक वेळ पडता कानी अविद्या निद्रा गेली पळवणी तत्क्षणी जागी नला अशी स्थिती आहे. कारण त्याला उपाधीच राहिली नाही. मग उपाधी रहित असणारं जे चित्त आहे त्याला अशा ज्या पुरुष आहे त्याला आचार्याच्या प्रसादाने ब्रह्म साक्षात्कार होतो. परंतु मनोनाशाचा अभाव असेल म्हणजे मन कायम संकल्प विकल्प करीत आहे अर्थात ते मन विक्षिप्त झालेलं आहे, मग विक्षिप्त चित्ताचा जो पुरुष आहे त्याला ब्रह्म साक्षात्कार होत नाही. कारण ब्रह्म साक्षात्कारासाठी जशी मूढ वृत्ती चालत नाही, क्षिप्त किंवा विक्षिप्त वृत्ती चालत नाही, निरोधी वृत्ती चालत नाही, त्याला एकाग्र वृत्ती पाहिजे. आणि याची वृत्ती जी आहे ती वृत्ती विक्षिप्त आहे अर्थात त्याला ब्रह्म साक्षात्काराची योग्यता त्या पुरुषाच्या ठिकाणी नाही. अशा प्रकाराने अन्वय आणि व्यतिरेकाने त्या मनोनाशाला देखील तत्वज्ञानाची कारणता सिद्ध होते. अब वासनाक्षय मनोनाश इन दोनों का परस्पर कार्यकारण भाव दिखावे आहे. आता याच्यानंतर वासनाक्षय आणि मनोनाश ह्या दोघांचा परस्पर कसा कार्यकारण भाव संबंध आहे तो सांगतात. ता वासनाक्षय के अभाव हे रागद्वेषादी को करिके स्थूल भाव को प्राप्त व्हा चित्त विषयों के सन्मुख होई के तीस तीस विषय के आकार परिणाम को प्राप्त हुए आहे. ता विषयाकार हुए मन का कदाचित भी नाश होता नहीं और वासना के क्षय हुए वृत्तियों की उत्पत्ति होती नहीं. जिस कारण थे वासना ही वृत्तियों के उत्पत्ति का बीज है, बीज के नाश हुए अंकुर की उत्पत्ति होती नहीं, या ते मन का नाश हुए है. इस प्रकार के अन्वय व्यतिरेक करके ता वासना क्षय को मनोनाश की कारणता सिद्ध हुए है. आता वासना क्षयाला मनोनाशाची कारणता सांगतात. म्हणजे वासनाक्षय झाला की मनोनाश होतो आणि वासनाक्षय झाला नाही तर मनोनाश पण होत नाही असा त्यांचा परस्परामध्ये असणारा कार्यकारण भाव संबंध सांगतात. वासनाक्षय के अभाव हुए राहिले का काही? हा अब वासनाक्षय मनोनाश इन दोनों का परस्पर कार्यकारण भाव दिखावे आहे. आता वासनाक्षय आणि मनोनाश
यांचा परस्पर कार्यकारण भाव सांगतात. वासनाक्षय के अभाव हुए, जर वासनाक्षयाचा अभाव असेल म्हणजे वासनाक्षय झाला नसेल तर रागद्वेषादी को करिके स्थूल भाव को प्राप्त व्हावा चित्त. वासनाक्षय झाला नाही म्हणजे त्याच्या चित्तात काही रागद्वेष असतात आणि रागद्वेषाने ते चित्त जे आहे ते स्थूल झालेलं आहे. ते विषयोके सन्मुख होईके, ते चित्त काय होतं विषयाभिमुख होतं. स्थूल झालेलं चित्त रागद्वेषामुळं रागद्वेषांचा अभाव झाला काय वासनाक्षयाचा अभाव झाल्यामुळं रागद्वेषाने युक्त असणारं जे चित्त ते स्थूल भावाला प्राप्त होतं आणि विषयाभिमुख होतं. आणि तीच विषय के आकार परिणाम को प्राप्त होय आहे आणि त्या त्या विषयाच्या आकाराला ते चित्त प्राप्त होतं. ता विषयाकार होय मन का कदाचित भी नाश होता नाही. आता जर कायम विषयाकार चित्त होत असेल वासनाक्षय न झाल्यामुळं तर त्या चित्ताचा नाश होईल का? नाही होणार. आणि वासनाके क्षय हे वृत्तीयोंकी उत्पत्ती होती नाही. आणि जर वासना क्षय जर झाला असला तर त्याच्या ठिकाणी चित्तवृत्तीच उत्पन्न होणार नाही. वासनाक्षय आहे काय, वासना निमाली ब्रह्मरस गोडी तयाशी फावली, वासना निमाली समूळ ज्याची, असा जर पुरुष असेल तर त्या वासनाचा क्षय झाला की वृत्तीयोंकी उत्पत्ती होती नाही, त्याला वृत्तीच उत्पन्न होत नाही. जिस कारण ते वासना ही वृत्तीयोंका वृत्तीयोंके उत्पत्ती का बीज आहे. ज्या अर्थी ही वासनाक्षय हे ते आपलं वासना हाच वृत्तीचा उत्पत्तीचं मूळ बीज आहे. वासना ही संपूर्ण प्रकारच्या वृत्ती कशामुळे निर्माण होतात? वासनेमुळं. आणि जर बीजाचा नाश झाला तर अंकुराची उत्पत्ती होत नाही. म्हणजे मनका नाश होवे आहे. वासनाक्षय झाला की मनाचा नाश होतो आणि वासनाक्षय झाला नाही तोपर्यंत मन हे बहिर्मुख रागद्वेषाधिकाराने स्थूल झालेलं मन कायम विषयाच्या अभिमुख विषयाकार होत राहतं. अर्थात त्या ठिकाणी त्या मनाचा नाश होत नाही. इस प्रकार के अन्वय व्यतिरेक करिके ता वासनाक्षय को मनोनाशकी कारणता सिद्ध हुई आहे. अशा रीतीनं अन्वय आणि व्यतिरेकाने वासनाक्षय आणि मनोनाश यांची कारणता सिद्ध होते. वासनाक्षय झाला तरच मनोनाश होईल. इस प्रकार ता मनोनाश को भी ता वासनाक्षय के प्रति कारणता आहे. आता मनोनाशाला देखील वासनाच्या क्षयाच्या प्रति कारणता आहे. ता मनके नाश होय कोई प्रकार की भी वृत्ती उत्पन्न होती नाही. जर मनोनाश झाला असला तर कोणत्या प्रकारची वृत्ती उत्पन्न होईल? कोणत्याच आकाराची वृत्ती होऊ शकत नाही. याते सर्व वासना क्षय होय आहे. मनाचा नाश झाला की सर्व वासनाचा क्षय होतो. आवृता मनोनाश के अभाव होय प्रारब्ध कर्म के वशते विषय भोगविषय प्रवृत्ती होय चित्तविषय रागाधिक अनेक वासना उत्पन्न होवे आहे. आणि समजा मनोनाशाचाच अभाव असेल, मनोनाशच जर झाला नाही तर प्रारब्ध कर्माच्या वशीभूत होऊन भोगाविषयी प्रवृत्त झालेल्या चित्तामध्ये रागादी अनेक वासना उत्पन्न होतात. मनोनाश झालं नाही तर त्या ठिकाणी प्रारब्ध कर्माच्या योगाने किंवा प्रारब्ध कर्माच्या वशीभूत होऊन विषय भोगामध्ये त्याची प्रवृत्ती होते. अर्थात त्याच्या ठिकाणी त्या विषयाविषयी राग किंवा द्वेष आणि तशा प्रकारच्या आकाराची वृत्ती होत राहते. मग असा जो पुरुष आहे त्या पुरुषाला रागादी वासना उत्पन्न झाले म्हणजे काय होईल? अर्थात जैसे घृताधिक हविष करके अग्निवृद्धी को प्राप्त होय आहे तैसे विषय भोग करके ते रागादिक वासना भी वृद्धी को प्राप्त होवे आहे. मनोनाश झाला नाही तर होतं कसं? जर जसं घृताधिकांचं हवन अग्नीमध्ये केलं तर अग्नी काय होतो? अधिकच वाढतो. माऊलीची ओळ आहे ना, जैस तैसा भोगी काम वाढे इंधने आगीशी हाकाक चढे किंवा नंद जातो काम कामानाम उपभोगेन शाम्यती हविषा कृष्ण वर्तमेव भूय एव अभिवर्धते. आणि तुकाराम महाराजांचं एक प्र विषय शिविता कोण तृप्त झाला? इंधने निमाला अग्निकोठे. तसं विषय भोग केलं की विषय भोगामुळं रागादिक वासना देखील वृद्धीला प्राप्त होतात. इस प्रकार के अन्वय व्यतिरेक करके ता मनोनाश को वासनाक्षय की कारणता सिद्ध होय आहे. अशा प्रकाराने अन्वय आणि व्यतिरेक करून व्यतिरेकाच्या द्वारा मनोनाशाला वासनाक्षयाची कारणता सिद्ध होते. मनोनाश असला तर वासना क्षय आणि वासनाक्षय असला तर मनोनाश.
इस प्रकार तत्वज्ञान वासना क्षय मनोनाश इन तीनों का परस्पर कार्य कारण भाव होने ते तीन तीनों का एक काल विषय ही अभ्यास करना उचित है। आता त्यांनी पाठीमाग विधान केलं होतं की जीवनमुक्तीसाठी जीवनमुक्तीचं तीन प्रकाराने अभ्यास सांगित साधना सांगितलेली त्यांनी सांगितलं इथं साधनाचा अभाव आहे पूर्वपक्ष म्हणतो साधनाचा भाव आहे आणि साधन तीन प्रकाराने सांगितलेलं आहे तत्वज्ञान मनोनाश आणि वासनाक्षय। आता इतकं इतकं सिद्ध केलं की मनोनाश तत्वज्ञान आणि वासनाक्षय ह्या परस्परांचा काय हे कार्यकारण भाव संबंध आहे। मग आता जर तुम्हाला जीवनमुक्ती प्राप्त करायची असेल तर या तिन्हींचा अभ्यास केला पाहिजे पण तिन्हींचा अभ्यास या ठिकाणी एकाच कालामध्ये केला पाहिजे कारण त्यांचे परस्परामध्ये काय हे कारण कार्यकारण भाव संबंध असल्यामुळं आपल्याला मनोनाश वासनाक्षय आणि तत्वज्ञान ह्या तिन्हींचा एकाच कालामध्ये अभ्यास केला पाहिजे। आता ते सांगतात की तिनोंका परस्पर कार्यकारण भाव होण्याचे तिघांचाही परस्परामध्ये कार्यकारण भाव असल्यामुळं ते एकमेकाच्या प्रती कार्य पण आहेत आणि कारण पण आहेत म्हणून एका कालामध्येच अभ्यास करणं हे उचित आहे। तीस अभ्यास ते इस पुरुष को जीवनमुक्ती की प्राप्ती होवे आहे। ह्या मनोनाश तत्वज्ञान आणि वासनाक्षय यांचा एका कालात युगपत अभ्यास केला तर त्याला जीवनमुक्त जीवनमुक्तीची प्राप्ती होते। यह वार्ता वशिष्ठ भगवानने भी कही आहे आणि हीच गोष्ट कोणी सांगितली वशिष्ठ भगवंतांनी भगवान वशिष्ठांनी सांगितलेली आहे। तहा श्लोक वासनाक्षय विज्ञान मनोनाशा महामते ते मनोनाश पाहिजे होते मनोनाश महामते समकालम चिराभ्यस्ता भवंती फलदायिनः अर्थ हे महामती राम वासनाक्षय तत्वज्ञान मनोनाश ये तीनों एकट्ठेही बहुत कालपर्यंत अध्यास करे हुए इस पुरुष को जीवनमुक्तिरूप फल की प्राप्ति करे है इति। आता योग वासिष्ठातला श्लोक सांगतात वासनाक्षय विज्ञान मनोनाश वासनाक्षय विज्ञान म्हणजे तत्वज्ञान आणि मनोनाश हे महामते हे महाबुद्धिवान बुद्धिमान असणाऱ्या रामा वशिष्ठ सांगतात की वासनाक्षय विज्ञान म्हणजे तत्वज्ञान आणि मनोनाश हे समकालम चिराभ्यस्त समकाल म्हणजे एकाच काळात आणि चिरकाल म्हणजे बहुतकाळ जर तुम्हाला त्याचा अभ्यास केला समकालम चिर अभ्यस्ता जर बहुतकाल त्याचा अभ्यास केला तर भवंती फलदायिना हे निश्चित फल देणारे होतात म्हणजे फल कोणतं जीवनमुक्तिरूपी फल या तिन्हींचा अभ्यासाने प्राप्त होतं म्हणून म्हणतात हे महाबुद्धिवान रामा वासनाक्षय तत्वज्ञान आणि मनोनाश हे तिन्ही एकत्रच आणि अधिक कालपर्यंत बहुतकालपर्यंत जर अभ्यास केला इथं अध्यास झाले अभ्यास पाहिजे अध्यास करे हुए अभ्यास पाहिजे आणि तिथे ना मनोनाशा महामते तर तिथं मनोनाश पाहिजे ना काय कुठं कुठं एक मिनिट ना वासनाक्षय विज्ञान मनोनाशा काय हा वासनाक्षय विज्ञान मनोनाशौ मनोनाशा तो विसर्गाचा लोप झाला मनोनाशा महामते तो कसा लोप झाला काय म वासनाक्षय विज्ञान मनोनाशा हा महामते म्हणजे तिघांचाही नाश म्हणायचा त्यांना त्या ठिकाणी बहुवचन आहे आणि खाली तिथं तर अभ्यासच आहे ना आद्य बहुत कालपर्यंत अध्यास तिथं अभ्यास अभ्यास करे हुए इस पुरुष को जीवनमुक्तिरूप फल की प्राप्ति करे हे त्याला जीवनमुक्तिरूप फलाची प्राप्ति होते ज्याने एकाच कालामध्ये मनोनाश तत्वज्ञान आणि वासनाक्षय यांचा अभ्यास केला त्याला जीवनमुक्तिरूपी फल प्राप्त होतं असं सांगितलं। आता याच्यावर शंका केली
विवेकाधिक साधन चतुष्टय की प्राप्ति ते अनंतर तत्वज्ञानी की प्राप्ति वास्ते विविदिशा संन्यास को करके श्रवण मनना मनन निधि ध्यासन को करने हारे पुरुष को स्व तत्वज्ञान उत्पन्न हुए है और ता तत्वज्ञान की उत्पत्ति ते अनंतर जीवन मुक्ति की प्राप्ति वास्ते विद्वत संन्यास को करके तत्वज्ञान वासनाक्षय मनोनाश इन तीनों के अभ्यास को करने हरे पुरुष को ता जीवन मुक्ति की प्राप्ति हो है। या प्रकार का अर्थ पूर्व कहने ते सिद्ध हुए है। तहा श्रवण मनन आदि को तयानंतर तत्वमसी आदि प्रमाणजन्य तत्वज्ञान का अभ्यास किस प्रकार का हुए है। तहा प्रथम ज्ञानवान पुरुष को तीस तत्वज्ञान की कर्तव्यता ही संभवती नहीं। काहे ते सो तत्वज्ञान महावाक्य रूप प्रमाण का फलरूप होने से पूर्व सिद्ध ही है। असिद्ध वस्तु की ही कर्तव्यता हुई है, सिद्ध वस्तु की कर्तव्यता होती नहीं। और स्वज्ञान विषय रूप वस्तु के अधीन हुए है, याते स्वज्ञान करने को व नहीं करने को व अन्यथा करने को शक्य होता नहीं। याते ताज्ञान की कर्तव्यता संभवती नहीं। इस प्रकार ताज्ञानवान पुरुष को ज्ञान के साधन रूप श्रवणादिकों की भी कर्तव्यता युक्त नहीं है। जिस कारण से फलरूप ज्ञान के उत्पन्न हुए तीन श्रवणादिकों का अनुष्ठान व्यर्थ है, याते उत्पन्न हुए तत्वज्ञान का अभ्यास निरूपण हो ही सकता नहीं। आता यांनी शंका केलेली शंका कशी केली पहा, ही नेहमी ही शंका वेदांत चिंतनात करतात, ती शंका केलेली त्यांनी। तर शंका अशी केली, विवेकाधिक साधन चतुष्टय की प्राप्ती के अनंतर पहिल्यांदा कसं आहे आपल्या क्रम वेदांतामध्ये, पहिल्यांदा साधन चतुष्टय संपन्न अधिकारी पाहिजे, तो विवेक वैराग्य समाधी षटक आणि मुमुक्षुत्व यांनी जेव्हा संपन्न होतो, म्हणजे साधून चतुष्टयाने संपन्न होतो, त्याच्यानंतर तत्वज्ञान की प्राप्ती वाचते। त्याला काय पाहिजे, तत्वज्ञान प्राप्त करून घ्यायचे। साधन चतुष्टय संपन्न पुरुष हा अधिकारी आहे आणि त्याचा त्याला काय पाहिजे, तत्वज्ञान। तत्वज्ञानाच्या द्वारा मोक्ष प्राप्तीसाठी तो प्रवृत्त आहे। मग तो काय करतो, संन्यास श्रवणम करूयात, विविदिशा संन्यास करतो आणि श्रवण मनन निधी ध्यासन को करणे हरे पुरुष को। आणि मग तो काय करतो, पहिल्यांदा विविदिशा संन्यास घेतो, मग श्रवण मनन निधी ध्यासन आदि करतो आणि श्रवण मनन निधी ध्यासनाच्या द्वारा त्याला तत्वज्ञान उत्पन्न होतं, म्हणजे त्याला तत्वज्ञान प्राप्ती होते। आवृता तत्वज्ञान की उत्पत्ती ते अनंतर जीवनमुक्ती की प्राप्ती वाचते, विद्वत संन्यासी को करके तत्वज्ञान वासनाक्षय मनोनाश इन तीनों के अभ्यास को करणे हरे पुरुष को ता जीवन मुक्ति की प्राप्ति होई आहे। तुम्हाला असं शंका करताना तो विचारतो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर मानलं तर ही तत्वज्ञान होण्यासाठीचा क्रम कसा आहे, तत्वज्ञान होण्यासाठी साधन चतुष्टय संपन्न, नंतर विविदिशा संन्यास, नंतर नंतर काय श्रवण मनन निधीध्यासन आणि त्याला पुन्हा काय झालं, तत्वज्ञान आपलं जीवनमुक्ती प्राप्त झाली। त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, विद्वत संन्यास केला आणि विद्वत संन्यास करून मनोनाश आणि वासनाक्षयाचा अभ्यास केला। विद्वत संन्यास को करके तत्वज्ञान वासनाक्षय मनोनाश इन तीनों के अभ्यास को करणे हरे पुरुष को ता जीवनमुक्ती की प्राप्ती होई आहे। तुमच्या दृष्टीनं असं त्याला तत्वज्ञान तर झालं, तरीसुद्धा त्या पुरुषाने कशाचा अभ्यास करायचा, तत्वज्ञान मनोनाश आणि वासनाक्षय यांचा अभ्यास करायचा। या प्रकारचा अर्थ पूर्व कहणे ते सिद्ध होते हवे आहे। तुम्ही जे बोलले त्याचा अर्थ हाच झाला की नाही, तिघांचा अभ्यास बरोबर करायचा। पण तत्वज्ञानाचं काय साधन आहे, तत्वज्ञानाचं साधन आहे की साधन चतुष्टय संपन्न पुरुषाने विविदिशा संन्यास करून श्रवण मनन निधी ध्यासन करायचं आणि त्याच्यानंतर त्याला काय होईल, तत्व साक्षात्कार होईल आणि नंतर नंतर पुढे काय करायचं, पुन्हा तिन्हींचा एक बरोबरच अभ्यास करायचा, बरोबर ना, तिन्हींचा अभ्यास बरोबरच करायचा। म्हणजे पुन्हा त्यांनी काय केलं पाहिजे, श्रवण मनन आणि निधी ध्यासन हे पण केलं पाहिजे आणि मनोनाश आणि वासनाक्षय यांचाही अभ्यास केला पाहिजे आणि युगपत केला पाहिजे, एकाच वेळी केला पाहिजे। तहा श्रवण मननादि के अनंतर
तत्वमसी अधिक प्रमाणजन्य तत्वज्ञान का अभ्यास किस प्रकार का हवे आहे. आता मी तुम्हाला म्हणतो, श्रवण मननादी केलेले आहेत, त्याच्यानंतर त्याला तत्वमसी आदी प्रमाणजन्य तत्व अधिक प्रमाणजन्य तत्वज्ञानाचा अभ्यास सांगितला. तत्वज्ञानाचा अभ्यास म्हटलं की त्याच्यामध्ये काय करावं लागतं, श्रवण मनन निधिध्यासन करावंच लागतं. मग असा अभ्यास त्याला का बरं, त्यात श्रवण मनन निधिध्यासनापासून काय झालं आहे, त्याला साक्षात्कार झाला आहे. आणि साक्षात्कार झाल्यानंतरही त्यांनी पुन्हा काय करायचं आहे, तत्वज्ञानाचा अभ्यास करायचा. त्याचं काय स्वरूप आहे नेमकं ते तुम्ही आम्हाला सांगा. आता तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा झाला की श्रवण मननादी केल्यानंतर, श्रवण मनन केलं असता तत्वमसी अधिक प्रमाणजन्य तत्वमसी प्रमाणापासून उत्पन्न होणारा तत्वज्ञानाचा अभ्यास पुन्हा करायचा आहे, तो किस प्रकार का होय आहे, त्या अभ्यासाचं स्वरूप काय असतं ते आम्हाला सांगा. तहा प्रथम ज्ञानवान पुरुष को तीच तत्वज्ञान की कर्तव्यता ही संभवती नाही. आता त्या ज्ञानवान पुरुषाला तत्वज्ञानात तत्वज्ञानाचं कर्तव्य म्हणजे तत्वज्ञान पुन्हा एकदा तत्वज्ञान झालेलं आहे, आता पुन्हा त्याला तत्वज्ञान काय प्राप्त करायचं आणि पुन्हा त्याने तत्वज्ञानाचा अभ्यास तो काय करायचा, त्या हे संभवनीय नाही. त्याला तत्वज्ञान प्राप्त करणं हे कर्तव्य त्याला शिल्लक राहत नाही, कारण त्यांनी लिहिलंय ज्ञानामृतेने तृप्तस्य कृतकृत्यस्य योगिना नैवास्ति किंचित कर्तव्यम. त्याला काहीच कर्तव्य राहिलं नाही, याचा अर्थ नास्तिचेत न सत तत्ववित, त्याला तत्ववेत्ताच म्हणता येत नाही. सिद्ध वस्तू की कर्तव्यता होती नाही. ज्या आत्म्याचा साक्षात्कार झाला तो आत्मा साध्य आहे का सिद्ध आहे, तो आणि कसा पुन्हा स्वतः सिद्ध आहे, स्वयंप्रकाश आहे. आणि पुन्हा तो श्रवण मननादी के अनंतर तत्वमसी अधिक प्रमाणजन्य तत्वज्ञान का अभ्यास किस प्रकार का हुए आहे, ता प्रथम ज्ञानवान पुरुष को तीच तत्वज्ञान की कर्तव्यता ही संभवती नाही. काय ते सो तत्वज्ञान महावाक्यरूप प्रमाण का फलरूप होण्याचे पूर्वसिद्धही आहे. तो मूळचा तो काय होता, आत्मरूपच होता, ठीक चालले ना. आणि त्याला जे ज्ञान झाले ते काय, महावाक्यरूप जे प्रमाण आहे त्या प्रमाणापासून ते ज्ञान झालेले, आणि ते झालेलं ज्ञान त्याला उत्पन्न झालेले का ते पूर्वसिद्धच आहे, पूर्वसिद्धच आहे. असिद्ध वस्तू कीही कर्तव्यता होती आहे. जी वस्तू आपल्याला अप्राप्त असेल तर तिची प्राप्ती संभवू शकते, परंतु जी वस्तू असिद्ध म्हणजे अगोदर आपल्याला प्राप्त नाही, आता ती प्राप्त करून घ्यायची म्हणजे तिच्या प्राप्तीविषयी कर्तव्यता संभवते. पण हा आत्मा पूर्वसिद्ध असल्यामुळं त्याचं सिद्ध वस्तू की कर्तव्यता होती नाही. सिद्ध वस्तूला काय प्राप्त करायचीच नाही, कारण इथं काय प्राप्ताचीच प्राप्ती आहे आणि निवृत्ताचीच निवृत्ती आहे. आणि ही कशाने होईल, ही कशाने होईल, हा ब्रह्मनिवृत्तीनं होईल, का तिथं कर्तव्य आहे काही, कर्तव्य कोणत्याच प्रकारचं नाही. सिद्ध वस्तू की कर्तव्यता होती होती नाही, सिद्ध वस्तूला काहीच कर्तव्य नसतं. सो ज्ञान विषयरूप वस्तू की अधीन होय आहे, आणि त्या आत्म्याचं जे ज्ञान आहे ते कसे आहे, विषयरूप वस्तू, जसा विषय असेल तसं ज्ञान होईल, बरोबर ना. म्हणून ते जे ज्ञान आहे ते ज्ञान जसा विषय, आजचं ज्ञान विषयरूप वस्तू की आधी नाही, विषयाच्या विषयरूप वस्तूच्या आधी नाही, म्हणजे काय, जसा विषय असेल तसंच काय होत असतं, ज्ञान होत असतं. या ते स्वज्ञान करणे किंवा नाही करणे किंवा अन्यथे करणे को शक्य होता नाही. त्या ज्ञानामध्ये तुम्हाला त्या ज्ञानाविषयी कर्तव्यही नाही किंवा नाही करणे को, त्याला करणं त्याचा काय, अन्यथा करणं, करणं आणि न करणं, याच्यामध्ये जीव स्वतंत्र नाही. जसं त्यांनी सांगितलं ना, छत्री धरली त्यांनी वर, छत्री धरली आणि म्हटलं की चतुर्दशीचा अनंत चतुर्थी चतुर्दशीचा चंद्र पाहायचा नाही, आणि त्याची दृष्टी गेली छिद्रातून, चंद्र दिसला आता म्हणतो मुळीच पाहायचा नाही. कारण ज्ञान हे काय प्रमाण प्रमेयाधीन आहे, प्रमेय आहे, प्रमात आहे आणि प्रमाणाने झालेलं ज्ञान आहे. ते काय होतं, एकदा ज्ञान झालं ते त्या ज्ञानाचा पुन्हा बाध होत नाही, म्हणून ते आकाट्य असतं. सो ज्ञान विषयरूप वस्तू की आधीन होय आहे, ज्ञान विषयरूप वस्तूच्या आधीन आहे. सो ज्ञान करणे को नाही करणे को वा अन्यथा करणे को शक्य होता नाही. तुम्हाला एकदा अधिष्ठानाचं रज्जूचं ज्ञान झालं तर आता ते अन्यथाही करता येत नाही, करताही येत नाही, आणि पुन्हा न करणंही संभवत, अकर्तव्य पण संभवत नाही. इस प्रकार त्या ज्ञानवान पुरुष को ज्ञान के साधन रूप श्रवणादिकों की भी कर्तव्यता युक्त नाही आहे. मग ज्याला एकदा ज्ञानवान जो पुरुष आहे त्याला ज्ञानाची साधनं असणाऱ्या श्रवणादिक करण्याची गरज आहे का, त्याला
श्रवणाधिक देखील त्याला कर्तव्य नाही. ज्ञान एकदा झालं आणि तत्पुरुषांनी पुन्हा श्रवणाधिक करायचं, कारण का जीवनमुक्तीसाठी काय करावं लागतं, तिघांचा युगपत अभ्यास केला पाहिजे असं म्हणता येत नाही, ही शंका आहे. हा जिस कारण ते फलरूप ज्ञान के उत्पन्न होय तीन श्रवणादिकों का अनुष्ठान व्यर्थ आहे. जर तुम्हाला फलरूप ज्ञान उत्पन्न झालेलं आहे, ज्ञान तर उत्पन्न झालेलं आहे, मग त्या श्रवणादिक अनुष्ठान करणं काय आहे, व्यर्थ आहे. कारण ज्ञान हे काय आहे, प्रमाणतंत्र म्हणायचं ना त्याला, प्रमाणतंत्र, वस्तुतंत्र. त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाणापासून झालेलं जे ज्ञान आहे ते जशी वस्तू असेल तसे ज्ञान झालेलं आहे, ते ज्ञान आता अन्यथा होत नाही, त्यामुळं तुम्हाला श्रवणादिक करण्याची पुन्हा आवश्यकता आहे का, नाही. याच्यामध्ये ह्या ज्ञानाचं असे विस्मरण होईल पण विपर्य पुन्हा कधीच होत नाही, मग श्रवणादिक करण्याची काय गरज आहे. या ते उत्पन्न होई तत्वज्ञान का अभ्यास निरूपण होई शकता नाही, त्यामुळं तत्वज्ञान उत्पन्न झाल्यानंतर पुन्हा त्याचा अभ्यासाच्या विषयी तुम्ही जे निरूपण करता हे निरूपणच तुमचं यथार्थ नाही. एकदा प्रमाणाने त्याला यथार्थ ज्ञान झालं, ते ज्ञान हे वस्तुतंत्र आहे, बरोबर ना. ती जशी वस्तू आहे तसं त्याचं ज्ञान झालं, आता त्याच्याविषयी पुन्हा काय ज्ञान करून घेणार, आणि त्याच्या ठिकाणी जर तुम्ही श्रवणाधिक साधनं केलीच पाहिजे असं तुम्हाला विधान करता येणार नाही, आणि त्या श्रवणाधिक केली तर त्याच्यातून काय निष्पन्न होईल, त्या श्रवणाधिकांना व्यर्थत्व होईल, कारण पूर्वी ते तुम्हाला ज्ञान झालेलंच आहे. आता हे ही जी शंका आहे हिचं पुन्हा समाधान सांगतात उद्या पाहू. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. हे जर पंचदशीत असत तर काय झालं असतं, सिद्धांत पक्ष असता, आहे की नाही. आणि तत्वानुसंधानमध्ये आलं तर हा काय झाला, पूर्व पक्ष झाला, हे का लक्षात घ्यायचं. म्हणून हे जे जीवनमुक्ती विवेक आहे हे षोडश प्रकरण म्हणून पंचदशीचं सांगितलं जातं. एकच ग्रंथ करता एकच विद्यारण्य स्वामी म्हणून तिथं इथं आता आपल्याला हे विचार मंथन झालं पाहिजे. ज्याचं पंचदशी झालं त्याचं तत्वानुसंधान किंवा जीवनमुक्ती विवेक किंवा तिसरा कोणता ग्रंथ, हा किंवा योगवाशिष्ट किंवा योगवाशिष्ट, त्याच्यामध्ये हे पूर्व पक्ष. आता आपल्याला आपल्याला हे संस्कार जास्त आहेत ना कोणाचे, विवरणकारांचे, त्यामुळं आपल्याला वाटतं की हा सिद्धांत पक्षच आहे. आता आपल्याला याच्यापेक्षा आता याचं समाधान काय करायचं असं वाटतं, पण त्यांनी याचं पण उत्तर दिलेलं आहे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विचारसागराचा पाठ होईल 11:30 वाजेपर्यंत.
प्रार्थना केली इकडे, मग ते म्हणजे मन सदैव निर्वासन एकी शब्द पुंडरीकवतार विठ्ठल श्रीज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। सद्गुरु जोग महाराज की जय। जो आनंद सत्य प्रकाश विभो आणि आधार नाम रूपास बुद्धीनं जाणे आणि जाणे त्यास तो अपार शुद्ध परमात्मा मी जे माझे अपार स्वरूप समुद्रावर जनुतरंग ब्रह्मा विष्णू महेश गणपती सूर्यचंद्र वरुण यम मृती देवी कुबेरे तेशेची। जो सर्वज्ञानी दया घन मुनी हृदय जाचे करती ध्यान त्याची बुद्धी उपाधी करुण मी त्या भान मदची माझी होत असे। ज्याच्या ज्ञाने भाष